श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने आसुडगाव आणि खेरणे येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वया वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन मंगळवारी करण्यात आलं होतं. यावेळी तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी विद्यार्थ्यांना वया वाटप करून त्यांना मार्गदर्शन केलं. पनवेल तालुक्यातील आसुडगाव आणि खेरणे जिल्हा परिषदेच्या शाळेमधील विद्यार्थ्यांना वया वाटप करण्यात आल्या. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस अविनाश कोळी, तालुका सरचिटणीस दशरथ म्हात्रे, पनवेल महापालिकेचे स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, अशोक हुद्दार, बालम नाईक, रमेश नाईक, दिनेश खानावकर, अशोक साळुंखे, बंडूशेट गोंधळी, शैलेश माळी, चंद्रकांत गोंधळी, राजेंद्र गोंधळी, संतोष गोंधळी, मधुकर गोंधळी, बाळाराम माळी, महेंद्र गोंधळी, प्रवीण गोंधळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ठाकूर साहेब असू द्या, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असू द्या, हे मंडळाचे अध्यक्ष प्रशांत ठाकूर आहेत. त्यांच्या माध्यमातून आज आपण सर्व तालुकाभर, लोणार तालुक्यामध्ये आणि रायगड जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपण शैक्षणिक साहित्याचं वाटप करत असतो. जी मुलं खरोखर चांगला अभ्यास करतात आणि त्यांची घरची परिस्थिती कठीण असेल, जे पुढचं शिक्षण घेऊ शकत नसतील, अशांना मदतीचा हात सुद्धा आपण रामशेठ ठाकूर सामान्य विकास मंडळातर्फे देतो आणि म्हणून तुम्ही चांगला अभ्यास करा आणि आमच्या या योजनेचा फायदा आपण विद्यार्थ्यांनी घ्यावा. चांगला अभ्यास करा, आपलं आपल्या आई वडिलांचं नाव मोठं करा. तुम्हाला काय भविष्यामध्ये कसली मदत लागली शैक्षणिक साहित्याची तर तुम्ही आमच्याकडे या. तुमचा शैलेश माळी आहे, राजेंद्र गोंधळी आहे, भविष्यात गोंधळी आहेत, ह्या मंडळीला तुम्ही सांगा तुमचा जे काय पाहिजे ते देण्याचं काम आम्ही या माध्यमातून नक्की करू. शिक्षण हाच सर्वस्व राहिलं मित्रांनो. जर शिक्षण घेतलात तर समाजात तुम्हाला नाव चांगला मिळेल, चांगल्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करू शकाल, चांगल्या ठिकाणी नोकरी करू शकाल. शिक्षण नसेल तर तुमचं जीवन आत्ताच्या या कालामध्ये जगणं अवघड होऊन जाणार आहे. आपण पाहतो तर प्रत्येक छोट्या छोट्या मुलाला कॉम्प्युटर चालवता येतो, मोबाईल वापरता येतो, त्या मोबाईलमध्ये एवढा ॲडव्हान्स आहे तेवढा आपलं जीवन पण मित्रांनो ॲडव्हान्स आहे. पोकेमॉन सारखा गेम खेळू नका आणि बाकीचं पण शिकण्यासारखं त्या मोबाईलमध्ये असतो ते आपण शिकलं पाहिजे, कारण ते आपल्या कालाची गरज आहे. आज तुमचं वय आहे, तुम्ही शिकू शकता. आम्ही साधे मंडळी बसतो, आमच्या वेळी पण आम्ही पण रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शिकलो. सातवीपर्यंत ही साधे मंडळी रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकली, पण आमच्या वेळी शिक्षणाला मत होता पण त्या ठिकाणी चालून जायचं एकाच गोष्टी आहे. मात्र आज शिक्षणाशिवाय काहीच चालत नाही. शिक्षण हीच संपत्ती आहे, शिक्षण हेच आपला हत्यार आहे, याप्रमाणे शिक्षणाला महत्त्व द्या. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.